काय तुमका उचित गुण हात रेषात एक मोठ्याला एक बाहेर गेला एक मोठ्याला एक बाहेर गेला अरे एक आवड्या तुमचं बी जाय तुम बी जाय विचारायचं बरी आहे तुमकी जायला सांगाय अरे तुम का नाही कितरे तुमगे मुळे जीवित बर मोठा मुडपाचे तुम कितरे मास बी काय ना तुम गेल्या जीवित बरे आमकच आहे मास बी गारू पटा तुमच्या लोकां बी मास बी गारू पटा आय तुमका बर रेशात बी कन मसाला बी मन बरच हाताला तुमका एक अरे तो नुसत्या मरे काय नुसत्या भरी लागलाय रे नाही अरे एक मोठ्याला एक हे बर हे मसाला हे फुकट बर रे आणि बोल ना बघ अरे तुका मास्क प्या एक्स्ट्रा घरा कोणले कुठे गायलो मरे तू अरे माग ना थँक रे नुसत्या रे कोणाले उदल झाले हांव 5 कंपडल हांव गेल्या बरं एका बाटी कोण स्टोन रेशात करू गेल्या बरं रेशात पिकन बरं हाताला हे बरं आहे